नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे मुख्य खबरो. कारवार नगरसभेन रस्त्या बाजून बशिल्ल्या व्यापाराक उठयल्यान व्यापारान केले नगरसभे आवारात आंदोलन. कारवार शहराच्या रस्त्या बाजून व्यापाराक बसून फुला, केळी, भाजीपालो आणि इतर व्यापार करच्या व्यापाऱ्याक नगरसभेच्या कर्मचाऱ्यांक उठयले. गणपती देवस्थान ते सविता हॉटेल ते गीतांजली थिएटर ते सिव्हिल कोर्ट, डॉक्टर पिकळे रस्तो या जाग्यार रहदारी जास्त असून या तिन्ही रस्त्या जाग्यार व्यापार करू दिवची ना असो ठराव केला असा असे नगरपालिकेचे कर्मचारी म्हणतात. जिल्हा ग्रंथालय ते MG रोड पर्यंत व्यापाराक बसूक अनुमती असा अशें म्हण ब्रेस्ताराक मोहम्मद गौस नावाचो व्यक्ती जनता बाजारा मुखार लेडीज पर्स विकूक बशिल तेन्ना नगरसभेच्या कर्मचाऱ्यान ताका उठयले आणि बाकी व्यापाराले वजनाचे माप घेऊन गेले म्हण बाकी सगळे व्यापारी एक जाऊन नगरसभे विरुद्ध आक्रोश व्यक्त करून अधिकाऱ्या धारेर धरले. प्रत्येक राज्यात रस्त्या बाजून बसूक व्यापार करूक अनुमती असा तर कारवारातच कित्याक ना? नगरसभेत वचून नगरसभेत बांधून दिल्ल्या शेडात व्यापार जायना ते एक बाजून जाता असो प्रश्न जमिल्ल्या व्यापाऱ्यान उपस्थित केलो. अखेर नगरसभा उपाध्यक्ष प्रकाश पी नाईक हेमी सांगले की नगरसभेचे अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे हेमी सध्या परराज्यात गेल्ले आसात. तेमी कामार हजर जातरेत सभा घेऊन कित्तो मार्ग काढया असे आश्वासन दितरेत जमिले साधारण 200 जण तात्पुरता समाधान बांधून आपापल्या व्यापाराक गेले. गाड़ी बिट रहा तो गाड़ी बिट रहा तो अल्लाह मार्को नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. प्रोफेसर वसंत सैल हेमगेल्या कोमूल या कोकणी कादंबरीचे लोकार्पण. कारवार. प्रोफेसर वसंत सैल हे वास्को जुवारी नगरच्या MES महाविद्यालयाचे माजी उपप्राचार्य आणि वाणिज्य विभागाचे मुखेली. तेमी मूळ कारवार माजाळी शेजेबागचे निवासी. शैक्षणिक आणि सामाजिक वाठारात सक्रिय वावर असा तेमगेलो. ललित आणि कथा हेतूत तेमगेलं सातत्यान योगदान असा. गोंयच्या भांगरभूंय, बिंब, जैत अशा नेमाळ्यान माळेवली शाळा, फवा कालो, गाय शेंडली, सुण चावलो, देव पळयलो, नमन शैलाबाई, अजब गजब, कोल्ड मर्डर, धाक, दडपण असे खूपशे कथा उजवाडा आयलात. काही कथाचे युट्यूबाचेर कथनात रूपांतर जाला. तेमगेल्या कोमूल या कोकणी कादंबरीचो 24 डिसेंबराक सांजेचे 4:30 वाजताना मडगावच्या रवींद्र भवनाच्या ब्लॅक बॉक्सात लोकार्पण कार्यक्रम असा. या कार्यक्रमाचे मुखेल सोयरे प्रोफेसर माधव S कामत, मानाचे सोयरे श्री महाबळेश्वर सैल आणि डॉक्टर भूषण भावे हे हजर असतले. या कार्यक्रमाक कोकणी मोग्यान आपल्या परिवारासहित हजर रावचे असे तेमी नमळायेन विनंती केला.
कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक कारवारच्या माजाळी ग्रामात दत्त याग हवन 24 ते 27 डिसेंबरात. कारवारच्या माजाळी ग्रामदेव श्री रामनाथ देवालया कृपेन आणि श्री दत्तगुरु भक्तालया इच्छाशक्तीन 24 डिसेंबर ते 27 डिसेंबर पर्यंत भव्य दिव्य असे दत्त याग हवन माजाळीच्या विश्वकर्मा लोह मठात आयोजित केला. शनिवार 24 डिसेंबरच्या धार्मिक कार्याची सुरुवात जाऊन दनपारा 3 वाजता ग्रामदेव श्री रामनाथ देवाली पूजा करून थिंचान श्री दत्तगुरुली मूर्ती पालखेतल्यान विश्वकर्मा लोह मठाकडे पर्यंत वाजत गाजत मिरवणुकीन हाडतले. दत्त याग म्हणल्यार कितें आणि हेतू म्हणल्यार मनशाक अपेक्षित आशिल्ले दोष निवारण जावचे, शक्तीबळ मेळचे, सगळ्या देवदेवतांची कृपा जावची, मनशांती लाभची म्हण हो दत्तयाग करचो म्हण ठरयला. आयतार सोमाराक अनेक धार्मिक विधी विधान सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केला. मंगळवार 27 डिसेंबराक सकाळच्यान स्थापित देवता पूजन, श्री दत्त पूजन, रुद्राभिषेक, दनपारा 12 वाजताना पूर्णाहुती आरती नंतर अन्न संतर्पण. सगळे भक्तान परिवारासकट हजर राहून या धार्मिक कार्याचो लाभ घेऊन श्री कृपेक पात्र जावचे असे श्री दत्तयाग समितीचे अध्यक्ष श्री कृष्णा माळसेकर यांनी प्रसार माध्यमामार्फत कळयला. कारवारचे माजी आमदार श्री सतीश सैल हेमी जिल्हा आस्पत्रेक भेट देऊन रोग्याल्या आरोग्याची विचारपूस केली. कारवार अंकोला क्षेत्राचे माजी आमदार श्री सतीश सैल हेमी ब्रेस्ताराक कारवारच्या जिल्हा आस्पत्रेक भेट देऊन गंभीर परिस्थितीचेर उपचार घेतल्या पेशंटाली भेट घेऊन तेमगेली आरोग्य स्थितीची खबर घेतली. या वेळार संबंधित वैद्याक उत्तम उपचार करची सूचना दिली आणि पेशंटाल्या कुटुंबाक धैर्य दिले. उपचारासाठी आस्पत्रेत येयल्या सार्वजनिकाक आस्पत्रेच्या सेवेबद्दल माहिती संग्रह केली. या वेळार काही रोग्याक सांगले की सध्या हिंगाच उपचार घ्या, जर गरज पडली जाल्यार पुढच्या उपचारासाठी वैध जाल्यार आपल्याक माहिती द्या असे सैल हेमी सांगले. नंदनगद्दाचो लहान पोर काना फाटल्यान एक फोड येवन शीक आसा हेका हुबळींतल्यान कारवार आस्पत्रेत दाखल केला. सैल हेमी त्या पेशंटाक त्या वार्डात वचून तेमगेल्या आरोग्याची आरएमओ कडेन विचारपूस केली. आर्थिक समस्येबद्दल कुटुंबाक चिंत करनाकात अशें सैल हेमी या वेळार धैर्य दिली. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.